नमस्कार फ्रेंड्स, मी डॉक्टर विराज पाटील ENT सर्जन विरार इथे सध्या प्रॅक्टिस करत आहे. हल्ली टिनिटस म्हणजे कानात शिटी वाजणे व बहिरेपणा याचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. अनेक पेशंट या तक्रारी घेऊन येतात. खूप पेशंटना औषधांनी गुण येत नाही व हा त्रास कायमस्वरूपी म्हणजे परमनंट होताना दिसत आहे. डेसिबल हे आवाजाची तीव्रता मोजण्याची युनिट आहे. तुम्हाला कदाचित माहीत असेल की आपण 70 dB पर्यंतचा आवाज त्रास न होता अमर्यादित काळासाठी ऐकू शकतो. नेहमीच्या संभाषणावेळी ही लेवल साधारण 50 ते 60 dB असते. वॉशिंग मशीनचा आवाज जवळपास 70 dB असतो. मिक्सर, ग्राइंडर, ट्रेन किंवा ट्रक हे 85 dBचा आवाज असतो आणि हेलिकॉप्टरचा जवळपास 100 dB आवाज असतो. अनेकदा भाड्यावर दिलेले बंगले, होमस्टे, रिसॉर्ट या ठिकाणी आलेले गेस्ट उघड्यावर साऊंड सिस्टम उंच आवाजात लावतात व नकळत आपले व आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या कानांना त्रास देतात व स्वतःही करून घेतात. मानवी कान खूप सेन्सिटिव्ह अवयव आहे. 85 dBचा आवाज तुम्ही 8 तास ऐकू शकता आणि त्यानंतर डॅमेजची सुरुवात होते. 100 dBचा आवाज 15 मिनिटे तर 110 dBचा आवाज फक्त 1 ते 2 मिनिटे सुरक्षित असतो. लग्न, काही कार्यक्रम, राजकीय किंवा धार्मिक मिरवणुकीत लावलेला डीजे, म्युझिक, ढोल, ताशा, बँड याचा आवाज जवळपास 110 dB किंवा ह्याच्याही वर हानिकारक लेवलला पोहोचतो. उंच आवाजातील संगीतामुळे कायमस्वरूपी बहिरेपणा, कानात शिटी वाजणे म्हणजेच टिनिटस, हाय ब्लड प्रेशर, हृदयाच्या ठोक्यात वाढ होऊ शकते, जे आरोग्यास हानिकारक आहे. हे सत्य आहे की संगीतामुळे आनंदाचे, उत्सवाचे वातावरण निर्माण होते, चैतन्य, उत्साह येतो, पण तो योग्य आवाजात वाजले तरच. म्हणून मला हे सांगायचं आहे की मिरवणूक आयोजकांनी, पोलिसांनी, कार्यकर्त्यांनी, हॉटेल मालकांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी, ज्यामुळे मिरवणुकीतील वादक, त्यात सामील झालेले व आजूबाजूचे लोक यांच्या कानांना व शरीरास त्रास होणार नाही. हा आवाज 80 ते 85च्या पातळीत राहिला तर कोणाच्या आरोग्याला हानी पोहोचणार नाही. धन्यवाद.